मी संगीता भाऊसाहेब धोत्रे, जिल्हा परिषद शाळा कोंडूर, केंद्र मुठा, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. इयत्ता पहिली खेळ करू शिकू. आज आपण त्यातील पहिला धडा पाहणार आहोत. पाठ क्रमांक 1. आरोग्य. माझी दिनचर्या. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत आपली दिनचर्या कशी असली पाहिजे हे या पाठामध्ये आपण पाहणार आहोत. तर पहिल्यापासून आपण पाहूया आपली दिनचर्या कशी असते. सूर्योदयापूर्वी उठणे, प्रातर्विधी उरकणे, दात घासणे, अंघोळ करणे, केस विंचरणे, जेवण करणे, स्वच्छ कपडे घालणे, जेवण करणे, शाळेत जाणे, मैदानावर खेळणे, अभ्यास करणे, घरची कामे करणे आणि झोपणे.